तर प्राची, या काढ्याविषयी तुझ्या काय अशा आठवणी आहेत का? आठवणी नमस्कार मंडळी, मी प्रमोद आणि माझी बायको प्राची तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहोत. मित्रांनो, थंडी काय जायचं नावच घेत नाही आहे आणि या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला जर आपल्या शरीराची इम्युनिटी वाढवायची असेल तर मित्रांनो ना, पूर्वीच्या काळी एक मस्तपैकी उपाय केला जायचा, तो म्हणजेच चिकनचा आळणी काढा. मित्रांनो, तुम्ही जर गावच्या ठिकाणी आता जर थंडीच्या दिवसांमध्ये गेलात ना, तर चांगला टोप भरून हा आळणी काढा केला जातो आणि घरातल्या सर्व लहान मुलांसकट ते अगदी मोठ्यांपर्यंत हा आळणी काढा अगदी 2-2 पेले जरी प्यायला दिला जातो. कारण मित्रांनो, हा आळणी काढा जितका औषधी गुणधर्मकारी आहे तितकाच आपल्या शरीराला देखील तो गुणकारी आहे. आणि आजची आपली रेसिपी तीच आहे आणि आजची रेसिपी आहे मित्रांनो, ती प्राची बनवणार आहे चिकनचा आळणी काढा. तर यासाठी जे काय साहित्य लागतं ना, ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर लिहून दिलेलंच आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आता आपण लगेचच आपल्या कृतीला सुद्धा सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचा हा काढा आम्ही 4 ते 5 माणसांसाठी बनवणार आहोत. तर त्यासाठी आम्ही हे अर्धा किलोचं चिकन घेतलेलं आहे आणि हे जे चिकन आहे ते मिश्रित आहे, जे म्हणजेच त्यामध्ये थोडंसं हड्डी देखील आहे, थोडंसं मांस देखील आहे. त्याचे आपण कोंबडीचे पाय देखील घेतलेले आहेत त्यामध्ये. तर तुम्हाला जर नुसतं नरम चिकन हवं असेल तर तुम्ही ते देखील घेऊ शकता, परंतु चिकनचे जे हड्डे असतात त्याचा आपण जेव्हा काढा बनवतो तेव्हा त्याचा स्वाद देखील त्यामध्ये उतरतो. मंडळी, आता हा काढा बनवण्यासाठी आपण हे भांडं गॅसवर ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तेल ओतून घेऊयात. आता हे तेल तापलं की मग आपण ह्याला फोडणी देऊन घेणार आहोत. आता या तेलामध्ये आपण फोडणीसाठी काळी मिरी आणि लवंग टाकून घ्यायची आहे. तसेच आपले जे बाकीचे खडे मसाले आपण घेतलेत, म्हणजेच तेजपत्ता, दालचिनी, कुटून घेतलेली काळी मिरी, थोडासा कढीपत्ता, लसूण आणि अद्रक जे आहे ते आपण छानपैकी कुटून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला जास्त परतून न देता लगेचच त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा जो आहे तो छान मऊ करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, ही फोडणी परतून घेता घेता आपल्याला एक टोप भरून पाणी देखील तापत ठेवायचं आहे, कारण आपण हा काढा तयार करताना त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा असतो. या फोडणीमध्ये आता आपण चिकन टाकून घ्यायचं आहे. या चिकनचा रंग सफेद होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छानपैकी परतून घ्यायचं आहे, जेणेकरून चिकनचा जो कच्चा वास असतो तो निघून जातो. आणि मित्रांनो, हे जे चिकन आहे, चिकन ॲक्च्युली शिजायला फार कमी टाईम लागतो आणि हा जो काढा आहे तो तुम्ही मटण वापरून देखील तयार करून घेऊ शकता, परंतु मटण शिजायला थोडासा जास्त काळ लागतो. तर आता मित्रांनो, आता या भांड्यावरती आपण एक प्लेट ठेवून द्यायची आहे. साधारण आपण 5 मिनिटासाठी हे जे चिकन आहे ते छानपैकी वाफवून घेऊयात, जेणेकरून त्या चिकनमधला जो अर्क आहे तो अर्कसुद्धा छानपैकी निघेल आणि आतली जी फोडणी आहे ती फोडणीसुद्धा छान मिक्स होईल. तर मित्रांनो, आता आपला काढा आहे ना मस्तपैकी शिजतोय. तर तोपर्यंत आपण या काढ्याविषयी थोडीशी प्राचीकडनं माहिती घेऊयात. तर प्राची, हा जो आळणी काढा आहे याचं असं काय वेगळं महत्त्व आहे? याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं वाटण वापरणार नाही आहोत, कोणत्याही प्रकारची मिरची पावडर वापरणार नाही आहोत. त्याच्यामध्ये फक्त आपण अद्रक, मिरची, खडे मसाल्यांमध्ये आपण लवंग, मिरी हे वापरलेले आहे, कारण ते वापरल्यामुळे आपल्याला सर्दी खोकला होत नाही. अच्छा, म्हणजे आपल्याला थंडीवरती तरी हा अगदी गुणकारी असा काढा आहे ना? हो. अच्छा, तर प्राची, या काढ्याविषयी तुझ्या काय अशा आठवणी आहेत का? आठवणी
माझं पण गाव कोल्हापूरमध्ये राधानगरीच आहे. हल्लीच्या दिवसात मुंबईच्या मानाने आमच्या गावाला 15 डिग्री एवढी थंडी पडलेली असते. लहानपणी आमची मम्मी आम्हाला टोप भरून अळणी काढा बनवून द्यायची. ओके, तर मग तुला हा काढा जो आहे तो लहानपणापासूनच येतो असं म्हणायला काही हरकत नाही. तर आता आपली 5 मिनिटं पण झाली असतील ना गप्पा हो, मारता मारता. झाली. ओके, तर मित्रांनो पुन्हा आपण आता आपल्या रेसिपीकडे वळूयात. तर मित्रांनो आता आपण 5 मिनिटांनी या चिकनवरचं झाकण काढून घेतलेलं आहे. छान असं वाफून देखील निघालंय. आता यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि हळद टाकून घ्यायची आहे. आता हे चिकन आपण छानपैकी मिक्स करून घेऊयात. तर मित्रांनो आता आपण हे चिकन मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे की आपण नेहमी चिकन जेव्हा हा काढा जेव्हा आपण बनवतो तेव्हा त्यामध्ये गरम पाणी किंवा कोमट पाणीच टाकून घ्यायचं असतं, जेणेकरून त्याच्यातलं जे तेल आहे त्या तेलाचं रूपांतर छान तर्रीमध्ये होतं आणि याच्या चिकनच्या ज्या हड्ड्या आहेत त्याच्यात छानपैकी अर्क देखील निघायला मदत होते, जेणेकरून आपला हा जो काढा आहे तो छान पौष्टिक होतो. आता मित्रांनो हा जो काढा आहे तो आपल्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी लो फ्लेमवरतीच तसाच ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून आतमधलं जे चिकन आहे त्या चिकनच्या ज्या हड्ड्या आहेत त्याच्यातला छान अर्क या काड्यामध्ये उतरेल. तर मित्रांनो आता 15 मिनिटासाठी आपण हा जो काढा आहे तो छानपैकी बारीक गॅसवरती उकळी काढून घेतलेला आहे. त्यातलं जे चिकन आहे ते चिकनसुद्धा छानपैकी शिजून निघालं आहे. आता या काड्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. आणि आपला काढा पूर्णतः रेडी झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि ही डिश सर्व करून घेऊयात. तर मंडळी फायनली आपला कोल्हापुरी स्टाईल चिकन आळणी काढा व रस्सा तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण चिकनचे पीसेस देखील पाहू शकता किती अप्रतिम दिसत आहेत. आणि या काड्याला खरी जी तिखटपणाची टेस्ट आहे ती आपण काळी मिरीची टेस्ट वापरलेली आहे. हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात थंडीच्या दिवसांमध्ये जर तुम्हाला सर्दी खोकला जर झाला असेल तर तुम्ही अशा प्रकारचा काढा नक्कीच पिऊ शकता. चला तर मग मित्रांनो अशा प्रकारची रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. कशी होते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.